मस्त खुसखुशीत आणि तोंडात घालताच विरघळणाऱ्या आणि आजी आजोबांनाही चावायची गरज नाही अशा शंकरपाळी कशा बनवायच्या त्याची रेसिपी आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत। व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा, कारण एकदम मस्त आणि खुसखुशीत अशा शंकरपाळी रेसिपी परफेक्ट पद्धतीने 1 किलोच्या प्रमाणात आज आपण बघणार आहोत। एकदम स्टेप बाय स्टेपमध्ये सर्व गोष्टी या टिप्स आणि ट्रिक्स सहित 1 किलोच्या प्रमाणे शंकरपाळी एकदम खुसखुशीत कशा पद्धतीने बनवायचं हे आपण डिटेलमध्ये आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत। तर प्रमाण किती घ्यावं, कशा पद्धतीने बनवायची आणि तळण्यापर्यंत, पीठ भिजवण्यापासून तळण्यापर्यंतची पूर्ण प्रोसिजर शेअर केली जाणार आहे। व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा। आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका। तर इथे आपण एक बाउल घेतलेला आहे आणि बाउल घेतलाय आणि 1 किलो मैदा घेतलेला आहे। बघू शकतात 1 किलो मैदा घेतलेला आहे आणि तो मैदा चाळण्यासाठी आपण चाळणी घेतलेली आहे। आता बोलाल मैदा एकदम बारीक असतो तर चाळायची काय गरज, तर बरेच वेळा काय होतं, बरेच वेळा बराच जुना असल्यामुळे किडे असू शकतात किंवा मोठा हे भाग असू शकतात, जर मोठे जाड छोटं किंवा किडे, त्याच्यासाठी आपल्याला चाळून घेणं हे गरजेचं आहे। कुठलीही वस्तू घेतानाही पिठाबद्दल असेल तर चाळून घेतलेली बरी, म्हणजे मनात डाऊट राहत नाहीत। तर त्यासाठी हा मैदा जो आहे तर तो बारीक चाळणीने आपण चाळून घेतलेला आहे। एक्स्ट्राचं जे वरती घाण राहिलेली असेल तर ते आपण काढून घेतलेलं आहे आणि अशा पद्धतीने पूर्ण मैदा आपण चाळून घेतलेला आहे। तर आता इथे परत एक आपण ताट घेतलेला आहे, चाळणी घेतलेली आहे आणि इथे मी घेतलेली आहे 1 किलो मैदा आणि 450 ग्रॅम साखर घेतलेली आहे। साखर ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करायची आहे, कारण कोणाला गोड आवडतं, कोणाला कमी आवडतं, त्यानुसार तुमच्या आवडीनुसार साखर घेऊ शकता। मी इथे थोडंफार गोडपणा यावा यासाठी मी 1 किलोला 450 ग्रॅम साखर घेतलेली आहे। ही घरगुती जाडी साखर होती तर ती मी बारीक पिठी साखर मिक्सरवरती करून घेतलेली आहे, कारण डायरेक्ट जर पिठी साखर घ्यायला गेलात मार्केटमध्ये तर महाग पडते। त्यानुसार जी ही साखर आहे तर ती घरगुती साखरेनेच मिक्सरमध्ये बनवलेली आहे पिठी साखर। तर ही आपल्याला व्यवस्थित चाळून घ्यायची आहे। चाळायचं का, कारण आता ही घरगुती असल्यामुळे काय होतं की दाणे राहतात, तुम्ही बघू शकतात बरेचसे जाडी साखर राहिलेली आहे तर ती राहू नये, तर याच्यासाठी आणि टेस्ट बिघडू नये याच्यासाठी आपण हे जे आहे तर ती साखर ही चाळणीने चाळून घेतलेली आहे। तर एकदम व्यवस्थित अशी चाळून घ्यायची आहे। ज्याप्रमाणे पीठ आहे तर त्याप्रमाणेच आपली पिठी साखर ही एकदम बारीक दिसली पाहिजे, त्यानुसार। आता आपण घेऊया मैदा आणि साखर थोडी साईडला ठेवूया, ठीक आहे। तर आता इथे आपल्याला काय करायचं आहे, तर आता साखर झाली आणि मैदा झाला। आता इथे आपल्याला लागणार आहे तूप। तर ते तूप कुठलं आणि किती घ्यायचं, तर मी इथे पाव किलो तूप घेतलेलं आहे, म्हणजेच 500 ग्रॅमच्या अर्धा 250 ग्रॅम म्हणजे पाव किलो तूप घेतलेलं आहे। अमूलचं साजूक तूप घेतलेलं आहे, तुम्ही पाहिजे तर डालडाही वापरू शकतात। तर इथे मी अमूलचं साजूक तूप जे आहे तर ते गरम करून घेतलेलं आहे आणि कोमट होईपर्यंत ठेवलेलं आहे। एकदम गरम कडक नाही घातलेलं आहे, तर गरम करून कोमट होईपर्यंत साईडला तूप ठेवलेलं आहे आणि नंतरच हे यूज केलेलं आहे। साखर मिक्स न करता आधी फक्त मैद्यामध्ये घालून घ्यायचे आहे आणि नीट असा बनवून घ्यायचा आहे गोळा।
तर तयार आहेत आपल्या सुंदर खुसखुशीत आणि तोंडात घातलं की विरघळणाऱ्या लेयर्स असलेल्या मस्त अशा शंकरपाळी। तर एकदम झटपट होणाऱ्या आणि 1 किलोच्या प्रमाणात आपण बनवलेल्या आहेत। तर खूप सुंदर होतात, बघू शकतात। आणि अशा पद्धतीने छान अशा शंकरपाळी बनवण्यासाठी एकदम साधी सोपी स्टेप बाय स्टेपमध्ये रेसिपी दिलेली आहे। व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका। थँक्यू व्हेरी मच।